मी गेले महिन्यापासून विभागीय क्लिनिकमध्ये हेअरसाठी ट्रीटमेंट घेतो आहे. ट्रीटमेंटद्वारे मला प्रोग्रेस काय होतं हा कळत आहे, खूप हेल्प होत आहे. त्यासोबत त्यांनी नवीन सिस्टीम जी चालू केली आहे ॲनालाइजची, त्या ॲनालाइज करून ते जो रिपोर्ट फॉरवर्ड केला जातो, तो रिपोर्ट खूप काही हेल्प करून जात आहे. हा रिपोर्ट आहे. रिपोर्टमध्ये दिसून येते की माझ्या हेअर्सची कंडिशन सध्याला काय आहे आणि काय ग्रोथ आहे, काय प्रोग्रेस झाला आहे. ॲनालाइज करायला सोपं पडून जातं.